शिर्डी लोकसभा मतदारसंघ नगर जिल्ह्यात या ठिकाणी दोन आमचे दोन्ही जिल्हा प्रमुख आणि ह्या ठिकाणी बाबू शेट्टी आहेवाड्यांच्या ह्याच्यामध्ये नगर दक्षिणमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आणि जिल्हा परिषद पंचायत समिती गणामध्ये सर्व कार्यकर्ते वाजत गाजत ठिकाणी बीकेसी ग्राउंडवर जाणार. आतापर्यंत तुमच्या शिर्डी मतदारसंघामध्ये कोणते कोणते विकास कामं तुम्ही केली? या ठिकाणी आता विकास कामाचा विषय नाही, हे दसरा मेळ्याचा विषय. विकास कामाच्या संदर्भात दोन तीन गोष्टी महत्वाच्या आहेत की घाटमात्याचं पाणी आरवण्याच्या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी घाटमात्याचं पाणी आरवण्याचं ज्यावेळेस आम्ही एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्र्यांबरोबर बैठक झाली त्यावेळी त्यांनी सांगितलं की घाटमात्याचं पाणी जर अडवलं तर शिर्डीतले नगर जिल्ह्यातले सातही तालुके अकोला असेल, संगमनेर असेल, कोपरगाव असेल, रावली असेल, श्रीरामपूर असेल किंवा नेवासा असेल ह्या सर्व गावाला ह्या तालुक्याला चांगलं मुबलक पाणी जे 2005 कायदा झाला समान पाणी वाटप त्याला त्यामुळे ज्या असंतोष होता शिर्डी लोकसभा मतदारसंघात तो मुबलक पाणी ह्या शेतकऱ्यांना ते उपलब्ध होईल आणि पूर्ण दाबाने ज्या पद्धतीने मुळा धरणावर चेकडॅम म्हणून आणि गोदावरीवर चेकडॅम म्हणून 12 महिन्यात स्टोरेज टँकच्या पाण्याच्या रूपाने निलवंडीच्या विषयी असेल त्याला पाणी देण्याची भूमिका खासदार म्हणून प्रयत्न करणार आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री यांनी दोघांनी सिग्नल हिरवा सिग्नल दिला. अतिवृष्टी बाधित धारकांच्या शेतकऱ्यांना काही मदत करण्याचं काही नियोजन आहे? त्या ठिकाणी सर्वांनी फास्ट पंचनामे केलेले आहेत आणि पंचनामे केल्यामुळे आता राज्य शासन त्यांना लवकरच दिवाळीच्या अगोदर त्यांना शेतकऱ्यांना मदत मिळावी ही मुख्यमंत्र्यांकडे आम्ही दसरा मेळ्याच्या निमित्त आम्ही मुख्यमंत्र्यांनी मागणी करू आणि दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांना दिलासा देण्याचे काम राज्याचं युती शासन करेल. तुम्ही शिवसेने ठाकरेगड ठाकरे यांना सोडले तर त्याचे कारण काय आहे तुमच्या दृष्टीने? या ठिकाणी आम्ही महायुतीचा खासदार म्हणून निवडून येत असताना त्या ठिकाणी आमचे एक मत होतं की करोनाचा काळ होता आम्ही मानतो की करू पण ह्या मतदारसंघामध्ये काम करत अनेक अडचणी आहेत की कार्यकर्त्यांचं आता आमच्याकडे 5 कोटी निधी हा खासदार निधीला डेव्हलपमेंटसाठी देत होते करोनाच्या काळामध्ये पूर्ण देशातल्याच खासदाराला बंद करण्यात आला एवढी युतीचं शासन होतं आणि युतीच्या शासनामध्ये आम्ही सतत मागणी केली किंवा आम्हाला पैसे द्यायला पाहिजे परंतु ते पैसे देण्यात आले नाही परंतु काँग्रेस राष्ट्रवादीने आपल्या कार्यकर्त्यांना त्याबद्दल मदत केली आणि बरंचसं म्हणजे ऐकलं पाहिजे आणि ऐकल्यानंतरच अधिकाऱ्याला आदेश दिले पाहिजे ही भूमिका 2.5 वर्षामध्ये झाली नाही आणि आमची भूमिका अशी होती की जनतेचे प्रश्न आम्हाला केंद्राने मदत केली नाही राज्याने मदत केली नाही हे माझंच नाही खासदार म्हणून सगळ्या 18 खासदारांचं ते मत होतं. सर नागरिकांकडून गेल्या काही दिवसांपासून आरोप केले जात आहेत की खासदार साहेब मतदारसंघात फिरत नाहीत वगैरे विकास कामांकडे लक्ष नाही त्यावर काय नाही. या ठिकाणी खरं म्हणजे खासदाराचं काम करत असताना जे राष्ट्रीय इश्यू असतात काही खासदारांच्या अडचणी असू शकतात काही मतदारांची परंतु काम करत असताना राष्ट्रीय मुद्दे आहेत काय राज्याचे आहे जिल्हा परिषदचे आहे. मी खासदार म्हणून काम करत असताना 2014 खासदार झालो 2000 ते काही काँग्रेसवाले सांगायचे की खासदार व इथे राहत नाही पण मी 2018 श्रीरामपूर तालुक्यामध्ये उमरगावमध्ये माझं घर बनवलं आणि मी तिथे राहतो. आता राहण्याची त्यांची अडचण नाही ते आमच्या विरोधकांचे काय पोटात दुखत असेल परंतु आम्ही काम करत असत सर्वांना न्याय देण्याची भूमिका खासदार म्हणून राहणार. गाड्यांची व्यवस्था केलेली आहे जेवढे कार्यकर्ते येतील त्यांना व्यवस्था केलेली आहे आणि शांतता आणि वाजत गाजत ते दसरा मेळावा या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाने करण्यासाठी सर्व जनता या ठिकाणी सामील होण्यासाठी शिर्डी आणि नगर जिल्ह्यातून वाजत गाजत पूर्ण ताकदीने बीकेसी मैदानावर जाणार आहे.